नमस्ते. आज मी दावणगिरी डोसा बनवते म्हणजे लोणी डोसा. त्याच्यासाठी साहित्य बघा मी काय घेतले, किती घेतले ते पण तुम्हाला साहित्य दाखवते. आता हे आहे ना, ही एक वाटी आपण मेजर ठेवायची, एक वाटी. आता ही एक वाटी आहे ना, असे 4 वाट्या मी तांदूळ घेतले. आणि तांदूळ पण घ्यायचे ना, राशनचे जुने तांदूळ असतात ना ते घ्यायचे. नवीन कोलम तांदूळ वगैरे असे नवीन तांदूळ नाही घ्यायचे. डोश्यासाठी असे जुने तांदूळ घ्यायचे, म्हणजे डोसे आपले चांगले होतात. तसे मी 4 वाट्या घेतले. अर्धा वाटी उडीद डाळ, 1 वाटी पोहे आणि अर्धा वाटी साबू तांदूळ आणि आपल्याला 1 चमचा मेथीदाणे. आता हे सर्व आपल्याला आहे ना, पहिले तांदूळ जुने असतात ना, तांदूळ वेगळेच धुवायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने. आणि त्याच्यानंतर हे उडीद डाळ, साबू तांदूळ आणि पोहे हे पण धुवून सर्व मिश्रण एकत्र करून ठेवायचं. आता तुम्हाला मी दाखवते धुवून एकदम सर्व मिश्रण एकत्र करून. आता इथे बघा, तांदूळ पहिले स्वच्छ धुतले, त्याच्यानंतर डाळ धुवून घेतली उडदाची आणि त्याच्यानंतर पोहे आणि साबुदाणे हे बघा असे. नाहीतर एकदम तांदूळ स्वच्छ धुवायला 2-3 पाण्याने लागतात ना, त्याच्यामध्ये आपण साबुदाणे आणि पोहे टाकले तर कसं त्याचा पहिलाच चुरा होणार आणि ते पोहे कसे पिघळून जाणार ना. पोहे आणि साबुतांदूळ नंतर धुवायचे आणि त्याच्यामध्ये नंतर मिक्स करून असे आता 5 तास भिजत ठेवायचे आपल्याला. आणि पाणी भरपूर सारं ठेवायचं, भरपूर पाणी घेऊन असे आता झाकून ठेवायचे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. 5 तास आता झाकून ठेवले. 5 तासांनी तुम्हाला दळून दाखवणार मिक्सरला वाटून. तर आता बघा, आम्ही इकडे टेरेसवर आलेलो आहे आणि इथे काय कामासाठी आलो आहे ते तुम्हाला दिसणार आहे. आम्ही मेजरिंग टेप आणलेली आहे आणि किती बाय किती आहे बघा अजून, आपला 3 फुटी दरवाजा आहे. बाप रे, काय मोठा आहे ना. आणि हाईट बघ ह्याची. ओके, वरती पकडला. हां दे मम्मी खाली. किती आहे काजल तो खाली? ऑलमोस्ट 7 फुटी आहे. 3 बाय 7 आणि आपल्याला दरवाजा 1, 2 आणि तिथे एक 3 दरवाजे आपल्याला लावायचे आहेत. बरोबर, वॉशरूमचे वेगवेगळे लावायचे आहेत आपल्याला. 2 वॉशरूम आहेत ना आपलं. चला जाऊया खाली. आणि इकडे काचासुद्धा लावायचे आहेत ना. या काचेचा डिस्टन्स बघ किती आहे. काचा लावायचे, बाथरूमचे दरवाजे लावायचे. हो बरोबर. काचेचा डिस्टन्स बघ किती आहे जरा. उलट फिरव अजून. 2-2 फुटाचे काचा लागणार आहेत. 2-2 आणि हाईट बघा, हाईट बघा याची. मुंबईचे आम्ही आता काढू मुंबईचे काचा पूर्ण हां लाव तिकडे. इकडे लागणार ना. हां अंदाजे घेतो मी, अंदाजा घेतो म्हणजे कसं तिकडे त्यांना सांगायला ना. जाऊ दे खाली. हे पण 6 फुटी आहेत, ऑलमोस्ट 6.5 फूट आहेत त्याच्यासारखेच. ते 3 बाय 6.5, हे 2 बाय 6.5, म्हणजे असं सर्व मेजर आहेत. आता मी एकटा चाललो आहे दरवाजांच्या दुकानात. तुम्हाला दाखवतो की किती वेगवेगळे व्हरायटीचे त्यांच्याकडे दरवाजे आहेत आणि आम्ही कोणते लावणार आहे ते तुम्हाला माहिती पडेल. बरोबर. हे बघा आमचे बुब्बू बघा वेटिंगवर आहे तिकडे. काय काय नाही आणलाय का मेजरिंग टेप आहे. या राहू मी खायला आहे का त्याला वाटतंय. येतात ते आपल्या असेच भेटायला. आता इथे बघा, तांदूळ भिजत ठेवलेले सर्व मिश्रण एकत्र. आता 6 तास झाले. आता आपण हे दळून घेऊया, मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून घेऊया. आता पेस्ट काजल करते आणि जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. आणि त्याच्यातलं पाणी लागलं ना तर हेच पाणी घ्यायचं आहे, हेच पाणी. कारण हेच पाणी घेतलं ना तर पीठ यायला वेळ नाही लागत. ह्यांनी कसं पीठ लवकर येतो. आपलं एक बॅच झालेलं आहे वाटून आणि तुम्हाला वाटलेलं दाखवते आता किती बारीक वाटायचं ते. हे बघा, असं एकदम बारीक वाटलं पाहिजे. आणि असं घट्ट वाटायचं, जास्त पातळ नाही करायचं. आता हे सर्व वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता हे आपलं दळून झालेलं आहे सगळं वाटून. आता ते एका डायरेक्शनला फिरवायचं फक्त ढवळताना. मिक्सरला मिक्स करून ठेवायचं पीठ, म्हणजे पीठ हलकं होतं आणि यायला सोपं. सकाळी चांगलं फुलतो पीठ.
आणि तुला आता टॉवेल दिला होता ना, आता थंडीमध्ये पीठ लवकर येत नाही ना, त्याच्यासाठी अशी आयडिया करायची. म्हणजे आतमध्ये ऊब येते त्याला आणि पीठ लवकर येतो. ह्याच्यावरती वजन ठेव आणि ठेव किचनच्या बाजूलाच ठेवायचं. म्हणजे किचनच्या बाजूला गरमाट असते ना. आता बघूया आपण सकाळी उठल्यावर पीठ कसं आपलं येतं ते. आता मी तुम्हाला आधी आहे ना हे चटणीचं साहित्य काढलं आहे, पण हे साहित्य दाखवायच्या आधी आपण पीठ बघूया. आपलं पीठ आलं आहे काय बघूया. पीठ कसं बघा झाकून ठेवलेलं होतं. टॉवेल काढ. हे बघा आपलं पीठ छान आलं आहे ना. तर चमच्याने दाखवते. हे बघ इथे जवळनं दाखव. हे बघा पीठ कसं आलं आहे, फुललं आहे पीठ. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना मीठ टाकायचं आहे. पण मीठ टाकायच्या आधी आहे ना, तुम्हाला समजा सर्व करायचे नसतील ना तर अर्धं पीठ काढायचं. जेवढं करायचं असेल ना तेवढं पीठ बाजूला काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि बाकीचं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला पाहिजे असेल तेव्हा तुम्ही करायचे, पण सर्व मीठ टाकून नाही ठेवायचं. आता मी तुम्हाला हे पीठ साईडला ठेवते आणि चटणीचं साहित्य दाखवते. कारण काय माहिती आहे, पहिली चटणी बनवली ना की करता करता खायची सुरुवात करायला चांगली असते. म्हणजे केल्यावर चटणी करा, मग ते थंड होतात. म्हणजे आता मी चटणीसाठी बघा चणे घेतले आहे. चणे आपले भाजलेले चणे असतात ना खायचे. हे बघा एक आहे त्याच्यामध्ये दाखवायला तुम्हाला. हे बघा असं चणा असतो ना, ते मी सोळून घेतले आणि त्यासाठी लसूण घेतली. आपण जेवढी चटणी बनवाल ना तर आपल्यावर आपली जेवढी माणसं असतील तसं आपण चटणी बनवायची. हे चणे घेतले, लसूण घेतले, 5-6 मिरची घेतली हिरवी. म्हणजे मिरची आहे ना ही अशी मिरची असली लवंगी मिरची तर कमी घ्यायची, कारण ते खूप तिखट असतात. आणि खोबरं घेतलं आहे, अर्धा नारळ खवणून घेतलं आहे. आणि ही चांगली कोथिंबीर घेतली आहे, भरपूर आहे. आणि अर्धा वाटी दही घेतलं आहे. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे आता आपण मिक्सरला वाटून घ्यायची. आता तुम्हाला पहिलं मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून दाखवते पिठामध्ये. आम्हाला आता सर्वच करायचे आहे. आणि कसं माहिती आहे, आम्हाला सर्व म्हणजे झाले ना की सर्वांना म्हणजे वाटायची सवय आहे ना. एवढे काही गुण घरात खाणार नाही, आम्ही 3 माणसं. मग याच्यामध्ये आता मीठ टाकून घेते. आपला दावणगिरी स्पंजी लोणी डोसा. आणि ढवळताना एका बाजूने ढवळायचं हे पण पीठ, म्हणजे ते कसं फुललं जातो. पीठ एकदम मस्त छान आलंय बघा. आता मी पहिली आहे ना चटणी वाटून घेते, नंतर डोश्याला सुरुवात करते. म्हणजे कसं माहिती आहे, पप्पूला आणि काजलला आपल्या गरम गरम दिले ना की ते पटापट खातील. कोथिंबीर आपली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे चणे भाजलेले, दही, आता पण चटणी आहे ना पहिली सुकी जरा फिरवायची, सरकन करायची, त्याच्यानंतर आपण पाणी टाकून गरगरीत वाटून घ्यायची. आता इथे बघा चटणी मस्तपैकी वाटून झालेली आहे. कलर पण किती छान आला आणि वास आला ना, सुगंध येतो ना चटणीचा वेगळाच. आणि याच्यामध्ये मी वाटताना आहे ना मीठ टाकला चवीपुरता आणि थोडी 1 चमचा साखर टाकली. म्हणजे जरा वेगळी वाटते चटणी, जरा टेस्टी लागते साखर टाकल्यावर. आता तुम्ही याला आहे ना तडका पण देऊ शकता आणि नाही तडका पण देऊ शकता. नाही तडका दिला तरी छान लागते, तडका दिल्यावर पण छान लागते. पण आपल्याला कसं हेल्दी खायचं असलं तर तेल नको ना, त्याच्यासाठी आपण अशीच चटणी खायची. झाली ना चटणी? झाली चटणी. चल आता जरा बाहेर जाऊया. कुठे? सर डोसा झाला, आता काय? केळीचं पान आणायला. अच्छा चला. हे माझे घरातले चप्पल आहेत, हे घरातच काढून ठेवते. माझे पण हे घरातले चप्पल आहेत. चला केळीचं पान आणायला. मिळाली का पानं? हा चांगला आहे ना? हा पण त्याच्यावर कलर पडलाय. हा काय नको. हा बघा हा पण चांगला आहे.
हा तो पहिलाच सुरव्याचा पान नाही कापायचा. हा का? मग तो बघा तो पहिलाच वरचा. येतोय ना, हा हा बघा हा कापते. वरचा. हा कापते. आणि पान तोडताना आहे ना, घरात नेताना एक पान नाही तोडायचा, न्यायचा नाही. म्हणजे मग काय करायचं? हे बघ असा न्यायचा. अच्छा. हा थोडासा कापून 2 पानं घ्यायची. इथे आज जरा आम्ही क्लीन करणार आहे हे सगळं माडांमधलं. आज आमच्या घरात आळूवडी बनणार आहे. ही बघा पानं. आळूवडीची पानं कोणाला खायची या घरी लगेच खायला. गरम गरम. आणि हे सगळं आज झाडातलं आतलं हे जे आहे ना डट ते सगळं क्लीन होणार आहे. कुठे गेला काय? कुठे आहे? हा झाडात ना, झाडावर, आंब्याच्या झाडावर. इकडे इकडे कावळा ओरडतोय तिथे. रोज ओरडतो हा कावळा, रोज येतो आता. आधी नव्हता येत, आता रोज येतो. मस्त वारा सुटलाय ना, थंडगार. हा या फुलांची नावं काय? नावं काय ह्याची? त्याचं काहीतरी नाव आहे का? पांढरी फुलं. एकच हे फुल बघा. आला बघ. काल आलाय मस्त तो. आहे ना, छान आहे. बाजूला कळी पण येते पहिलाच छोटी. फुल आलाय. येईल आणि हे अजून. पण फुलायला लागलंय बघ. ते हे हा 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 हे बघ. हो. हे लाल कलरचं का लाल ते? कलर. हा अरे वा मस्त. आपण जायच्या आधी फुलला पाहिजे तो. फुलला पाहिजे. हा आणि हे बघा शू फ्लावरला केवढ्या आळेत कळ्या. हे बघा लाल लाल जास्वंद. आपण तुळस खूप लावली आले. तेव्हा लग्नाच्या दिवशी एकदम मस्त फुल आलेलं हा समोरच. इकडेच होता आमची तुळस. तुळशी बघा किती. तुळशीच्या बिया कोणाला पाहिजे काय? हे बघा केवढेत आमच्याकडे. ही काळी तुळस नाही ना? ही काळी तुळस आहे. ही काळी तुळस आहे. हा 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 मस्त ना. चला आता ना, डोश्याचा पीठ येऊन चला. जाईल. मला पूर्ण या गार्डन मध्ये एक झाड जास्त आवडतो. कोणता? 2 झाड आवडतात. पहिला हा हा आणि मग हा. अच्छा. हा हा दिसायलाच एकदम भारी वाटतो एकदम. तुम्हाला एक आयडिया दाखवायची आहे काय? कढीपत्त्याचं झाड बघा आमचं. रोज पानं काढून काढून आहे ना. फोडणीला रोज पानं काढून काढून याची हालत करून आणि टाकली मी. विचारते पानं काढली की त्याला पानं येतात का परत? नाही ऍक्च्युली ना मला डाऊट होता की आता मी एक पानं काढते पण त्या काडीचं मग काय होतं, त्याला पानं येतात का नवीन, असं मी आईला विचारलं. हा. ताई बोलते नाही ते तसंच वर वाढत जाणार बिना काडीचं. असं आहे. पण आता लागणार ना भाजीला वगैरे लागतं, मग काय करणार. कोथिंबीरवाल्याकडे कढीपत्ताच नसतो. हा आणि देत पण नाही, एवढीशी एवढीशी कांडी देतात. मग घरी आहे तर वापरत होती मी. काय नाही, मोठा झाला झाड की वापरू शकतो किती पण. चिकू नाही आलेत ना? चिकू चिकू नाही आले, फुलं आले. फुलं आलेत काय? चिकूला फुलं आले. कुठे गेली ती? मग अशी दाखवलेली ना तुम्ही काल. ती बघ इकडे. ती बघ आतमध्ये बघ. हा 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 हे बघा. तू असं पकड. हे बघा इकडे इकडे. हा हे बघ इकडे. हे बघा इकडे केवढे आहेत. हा हे बघ. हा आले. केवढे आहेत बघा. भरपूर आले. भरपूर आहेत. लिंबूचं झाड कुठे गेलं? हे ना. हा लिंबू आलेत नाही पण येतील. येतील. मागे एकदा आलेले आम्ही होतो ना राहायला तेव्हा. हे पण झाड छान आहे. पांढरे टिपके छान दिसतात त्याच्यावर. चला आता डोसे खायला. आता इथे बघा पॅन चांगला तापलाय. थोडासा तेल टाकलेला आहे पॅनला. आता त्याच्यामध्ये आपण 2 चमचे ओतायचं आहे. आज स्पंजी लोणी डोसा कसं माहिती आहे, जाडच बनवायचा, जास्त पातळ नाही. बबल्स आलेत ना वरती, म्हणजे जाळी जाळी आली ना. आता आपण त्याच्यावरती बटर टाकूया. आपण बटर नाही तर लोणी काहीही टाकू शकता. आपला लोणी डोसा तयार झालेला आहे. पहिला लोणी डोसा. आता इथे बघा एक मोठा डोसा बनवलाय.
तो कोणासाठी माहितीये का? काजलसाठी. खाऊन कशी तृप्त झालं पाहिजे माणूस. आणि त्याला जाळी जाळी पण छान आली आहे. अशी दाखव आहे ना, जाळी जाळी आली. जाळी जाळी आली आहे. काय भारी झालंय. हा 2 डोशाच्या बरोबर तो 1 डोसा आहे. हा एक डोसा. बरोबर बरोबर बोलली तू. याला 2-2 चमचे टाकले ना, हा. त्याला मी 4 चमचे टाकले. आता त्याच्यावरती थोडा बटर टाकते. पहिला थोडा टाकते. ही काजलसाठी प्लेट आहे. आता त्यांना खाऊन घेणार मी त्यांच्याकडून आणि नंतर मी बाकीचे बनवणार. हा आधी आम्ही टेस्टिंग करणार. बघा डोसा बघा. अरे वा वा वा. कोणाला हवाय हे घ्या. कुठला हवाय. अजून त्याच्यावर बटर टाकायचं आहे. एकदम प्रॉपर लोणी डोसा. हा तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असाल तर अमूल बटरचा वापर कमी सुद्धा करू शकता. हा कमी करू हा, शकता. आपल्यावर बटरला काय नाही आपल्याला कसं- टेन्शन. आपल्यावर आपल्याला किती अप्लाय करायचं बटर. माणूस कसं खाऊनच तृप्त होईल. एकच सफिशियंट आहे मला असं वाटतंय. चला आता तुमची चटणी घ्या. बरोबर हे बघा इथे चटणी सुद्धा रेडी आहे. हे काय ना चटणी आणि डोसा आता आम्ही खाणार आहे. चला तुम्हाला आता रिव्ह्यू सुरुवात करा. देतो. पप्पू रेडी आहे काय बघ पहिला. हो काकी हे बघा इकडे या. गडग्याच्या इकडे या. आणि त्यांना आणि आमच्या बुबूला आणि ते बघा काजलने तिथे पण काहीतरी ठेवलेलं आहे. तुम्हाला मी दाखवतो खाली जाऊन. आता खाली जाणं जरा पुढे उडी मारायला लागते बघा. मी मारली उडी आणि ते बघा काय ठेवलेलं आहे. काजललाच आपण विचारूया की हे काय ठेवलं आहे. अय काजलबाई ते काय ठेवलं आहे गडग्यावरती? डोसा आणि चटणी कावळ्यासाठी. कावळ्यासाठी रोज येतोय ना आणि आमच्या मावळ्यांसाठी. आमच्या मावळ पप्पूसाठी पप्पी वाच. हे बघा बायकोनी काय घातलंय. टी शर्ट घातलंय. सेम टी शर्ट घातलंय मी बघा. आजकाल यांचेच कपडे घालते बघा. लावडायला लागले वाटतं टी शर्ट. ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट. चला फ्लेक्सिबल कम्फर्टेबल. टाइमपास काय करता येईल. थंड झालं. ती येते ना त्यापेक्षा मी फास्ट येणार बघ. हे बघ ही वरतून आली मी इकडून आलो. दाखव आता तुम्हाला दाखवतो. मम्मीने बघा किती सुंदर रेसिपी बनवलेली आहे. एकदम मस्त. त्याला दावणगिरी लोणी डोसा. लोणी डोसा आणि त्याला अरेंज पण आणि प्रेझेंटेशन पण किती छान वाटतं केळीच्या पानावरती. मम्मी त्यावर चटणी. वा वा. वरती का तूप लावलंयस काय? नाही बटर लावलाय. लोणी लावायचं असतं. आपल्याकडे लोणी नाही ना. आणूया बटर लावला. तर आपल्या शुभांगी गिर टेरेस रेस्टॉरंट वरती तुम्हाला असे पदार्थ मिळणार आहेत. दावणगिरी लोणी डोसा. दावणगिरी लोणी डोसा. मम्मी किती टोन बोल रही ना. दावणगिरी लोणी डोसा. हे कोणासाठी आहे मोठा? हे कोणासाठी आहे मोठा? काजलसाठी. काजलसाठी. चला काजल टेस्ट करूया आपण दोघं एकत्र. या तर रेसिपी टेस्ट करायची वेळ आलेली आहे. सर्वात आधी आपण काय म्हणतात त्याला आम्ही स्पंजी दावणगिरी स्पंजी लोणी डोसा. बघूया आपल्याला एका ह्याच्याने आणि स्मूथली तुटताय का. तर स्मूथली बघा स्मूथली तुटलेलं आहे. ठीक आहे. त्याची थिकनेस बघू शकता. एकदम स्पंजी मम्मी जशी बोलते तसंच आहे हे. आणि असंच सुरुवातीला ना मी बसतो इकडे आणि तुम्हाला ना मी असं टेस्ट करून दाखवतो. ठीक आहे. एकदम मस्त. एकदम मऊ मुलायम. बघा दुसरा पण मी खाल्ला म्हणजे खायला वाटलं मला. ते वरती तूप लावलंय काय लावलंय? बटर. बटरने लावा अजून चांगलं वाटतंय ते. ठीक आहे. तर मी अजून एक तुकडा घेतो. तुम्ही पण टेस्ट करायला घ्या. हात अडकलेला आहे माझा कॅमेऱ्याने. आता खरं सांगा कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं हे बघून. सर्वांच्या सुटलंय. ऑसम. तिकडे झाली पण सुरुवात. एकदम भारी. तुझा रेस्टॉरंट हिट आहे मम्मी. तू खायला लागल्यावर इकडे राहत नाही. तिकडे सुरुवात झाली पण. एक नंबर. डोसाला पण पाठी सोडेल. नावच त्याचं तसं आहे ना. काय दावणगिरी स्पंजी लोणी डोसा. तुम्हाला याची कम्पॅरिझन पण सांगतो. आपण जो मसाला डोसा पेपर डोसा घेतो ना ते काय होतं मध्ये कुरकुरीत असतं पण ते खाऊन पोट नाही भरत. पण ह्या डोस्याने जर तुम्ही 1 किंवा 2 डोसा पण नाश्त्याला खाल्लात ना तुम्हाला त्याची त्या पेपर डोस्याची फिलिंग सुद्धा येणार खायला. म्हणजे आपण काहीतरी छान नाश्त्याचा प्रकार खाल्ला असं आपल्याला वाटेल आणि आपला पोट सुद्धा भरेल. तर नाश्त्याच्या प्रकारमध्ये ह्याला परत आपलं कांदा पोहे उपमा शिरा ह्या व्यतिरिक्त आपण काहीतरी दुसरा बनवला आहे परत. त्याच्यामुळे ह्याला बोलतात ना फुल मार्क्स. आणि सगळे साहित्य हेल्दी आहेत.
हेल्दी आहे, रेसिपी एकदम छान आहे आणि प्रेझेंटेबल आहे आणि कोणाला जर समोर दिलं तर खुश होऊन माणूस खाईल. तर रेसिपी एकदम छान आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जेव्हा खायची वेळ असते तेव्हा मी व्हिडिओ पटकन बंद करतो. त्यांनी हाकलवला. ठीक आहे, 1-2 नाही ते पूर्ण झुंड आहेत ते. बापरे. तो बघ तो बसलाय तरी झाडात. बापरे हे बघ केवढे आहेत. ए हाड 2 जण नाही 5 जण आहेत ती है ना. लय आहेत. ए हाड मी जाता त्यांच्याकडे जा. ही बघा ही चालली माकडांकडे. आता ही जी मजा बघ माकडाच्या हिच्या अंगावर येतील ना. मी तर गेट बंद करतो आतमध्ये गेल्यावर. दे कॅमेरा दे ना, कॅमेरा दे ना. जा कॅमेरा घेऊन जर पळाले काजल व तुला घेऊन पडणार नाही. हाड तो मलाच बघतोय कॅमेऱ्याला.